माझं नाव गौरी पवार आहे. मी ऐरोली सेक्टर 2 मध्ये राहते. इथे येण्याआधी मला नेक पेन होत होतं, मला बॅकमध्ये पूर्ण पेन होत होतं आणि आता माझे 5 कायरोप्रॅक्टिकचे सेशन झालेले आहेत आणि त्यानंतर आता मला ऑलमोस्ट बरं वाटतं आहे. पेन पूर्णपणे गेलेलं आहे आणि एक्सपिरियन्स खूप चांगला होता हा. आणि डू फॉलो द गोल्डन टच कायरोप्रॅक्टिक. आणि आता तुम्हाला किती % बरं वाटतं? ऑलमोस्ट लाईक 80% माझं पेन गेलेलं आहे. ओके, 80 to 85 या. थँक्यू.